Okay, today in previous session we have taken division on successive differentiation, yes, and we have finished with that unit. So in today's session we are going to start the new chapter, section 2, first unit, that is unit number 4. Yes, unit number 4, it is multivariable calculus. Multivariable differentiation, we can say. Multivariable differentiation, yes. Weightage of this unit is around 17 marks as per the theory paper is concerned. Everyone, give the heading multivariable differentiation. In what we can say in simple language, it is a partial differentiation. It is a partial differentiation. Okay, everyone have given the heading now? Yes, sir. I don't know, syllabus first. Syllabus 4.1. This is definition of a partial differentiation. Definition of a partial differentiation. Next, higher order first and higher order partial derivatives and notations. Okay, 4.2, second point is a partial derivative of composite function and implicit function. Okay, comma, it is total derivative. Next point. Total derivative. 4.3, Euler's theorem. And that we can say a homogeneous function will come. Homogeneous function, etc. in this part. And modified Euler's theorem. Modified Euler's theorem. This is the syllabus of fourth unit. Okay. Everyone have written now? Yes. Yes, sir. Two MCQ plus a 3-mark problem here. 3-mark problem here and 5 marks problem will be here. In this way, the weightage is divided in this way. (9 + 2) (11 + 5) (16). Maybe one additional MCQ will be there. 3-mark, 2-mark, or 3-mark MCQ. Okay.
In this way, the weightage is divided. If theory paper will happen, in this way will be the weightage. If MCQs are there, then we know that. The whole syllabus will be included in MCQ questions. Everyone have written now? Yes, sir. Yes, sir. Okay. Let us start now. The first part. The introduction. Give the heading Introduction to Partial Derivatives. Okay. At the time of syllabus, I thought I have discussed this thing. What is a partial differentiation? आठवतं का कोणाला? आपण जेव्हा सिलेबस डिस्कस करत होतो मी त्यावेळेस थोडंफार सांगितलं होतं बघा याच्याबद्दल पार्शियल डिफरेन्शिएशन और मल्टी व्हेरिएबल कॅल्क्युलस डिफरेन्शिएशन. यस, आठवतं का कोणाला आपण काय डिस्कस केलं होतं? हे बघा, वाय इज इक्वल टू सिंगल व्हेरिएबल एफ ऑफ एक्स असताना ह्याचा डेरिव्हेटिव्ह कसा येतो? dy by dx, that is f dash of x. y हा एकाच y फंक्शन मध्ये एकच इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे, येते का? am I correct? x is independent, y is a dependent variable. Dependent. बरोबर आहे. जेव्हा तुम्ही y मधला चेंज काढताय, ह्या x मध्ये चेंज झाल्यामुळे जो y मध्ये चेंज होणार आहे तो चेंज कॅल्क्युलेट करताना आपण काय घेतो? dy by dx. बरोबर आहे. याचे आपण हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पण बघितले होते, डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर, डी क्यू वाय अपॉन डी एक्स क्यू अँड सो ऑन. येते का लक्षात? थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, फोर्थ ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, येस सर. याचे आपण हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह बघितले होते. त्याच्यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन पण इथे बघितलं होतं आपण, फंक्शन ऑफ फंक्शन. येते का लक्षात? फंक्शन ऑफ फंक्शन, इथे तुम्ही कंपोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेतला होता dy by dx, आणि त्याच्यानंतर इम्प्लिसिटचा पण घेतला होता, इम्प्लिसिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह, कंपोजिट फंक्शनचा रूल आपण वगैरे डिसाइड करून आणि इम्प्लिसिटचा डेरिव्हेटिव्ह, त्याचे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आपण घेतले होते. जे सिंगल व्हेरिएबल साठी केलं ते आता कशासाठी करायचं आहे? मल्टी व्हेरिएबल साठी करायचं. मल्टी व्हेरिएबल मीन्स व्हॉट? सपोज झेड इज माय फंक्शन विच डिपेंड्स अपॉन द टू व्हेरिएबल्स एक्स एन वाय. येते का लक्षात? बघा कन्सेप्ट काय लक्षात येते का? बघा, नाव टू इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स आहे, बरोबर का? झेड हा फंक्शन किती व्हेरिएबल्स वरती डिपेंड आहे? दोन व्हेरिएबल्स वरती डिपेंड आहे, ठीक आहे. तर जेव्हा एक्स मध्ये चेंज होईल तेव्हा झेड मध्ये चेंज होणार आहे, बरोबर आहे? येस. जेव्हा वाय मध्ये चेंज होईल तेव्हा पण झेड मध्ये चेंज होणार आहे, बरोबर का? मग डेरिव्हेटिव्ह कशी येणार? बघा, डी झेड अपॉन डी एक्स असा पण येणार आणि डी झेड अपॉन डी वाय असा पण येणार, बरोबर का? चेंज इन झेड, वेन वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट द चेंज इन झेड, देअर विल बी टू चेंजेस विल ऑकर, फर्स्ट वन विथ रिस्पेक्ट टू एक्स, सेकंड वन विथ रिस्पेक्ट टू वाय. गेटिंग? येते का? बघा, येस सर. असं जर होत असेल एका फंक्शन मध्ये एकापेक्षा जास्त जर इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स असतील तर तिथं जर चेंज आपण काढतोय डी झेड अपॉन डी एक्स, डी झेड अपॉन डी वाय, अजून एखादा व्हेरिएबल असेल तर डी झेड अपॉन तो व्हेरिएबल, असं जर होत असेल तर त्याला म्हणायचं पार्शियल डिफरेन्शिएशन. गेटिंग? दॅट डेरिव्हेटिव्ह, दॅट डेरिव्हेटिव्ह आर कॉल्ड पार्शियल डेरिव्हेटिव्ह. समजतंय का सर्वांना व्यवस्थित? एम आय क्लिअर? येस. सिम्पल, व्यवस्थित समजतंय. एकापेक्षा जास्त व्हेरिएबल्स असतील तर चेंज कॅल्क्युलेट करताना त्या सगळ्या व्हेरिएबलच्या विथ रिस्पेक्ट टू चेंज काढावं लागणार आहे, कारण चेंज फक्त एक्स मुळे होणार नाही, त्या वाय मुळे पण होणार आहे, किंवा जो एक्सटर्नल अजून कुठला व्हेरिएबल असेल त्याच्यावर त्याच्यामुळे सुद्धा चेंज होणार आहे त्या झेड मध्ये. तो कॅल्क्युलेट करताना जे डेरिव्हेटिव्ह आता जे परत एक्झिस्ट होतील, आता हे ऑलरेडी आपण इथे दिलेलं आहे, डी कधी युज करतो? इफ देअर इज अ सिंगल इंडिपेंडेंट व्हेरिएबल एक्स, देन विल बी डी. पण आता इथं दोन व्हेरिएबल्स आहेत त्यामुळे आता इथे डी युज करून चालणार नाही, त्यामुळे त्यांनी नोटेशन फक्त चेंज केले,
this is called dou z upon dou x, dou z upon dou x, dou z upon dou y. These are the first order derivatives of z with respect to x, treating the second variable ahe, jo second variable asto, treating other variables as a constant. Asa to derivative exist hota na hoto. Ete ka lakshat baga. Dou z upon dou y. What it means? It is a partial derivative. Why partial? Dou symbol is here. Partial derivative of कुणाचा पार्शियल डेरिव्हेटिव्ह हा झेडचा कसा घेतलाय विथ रिस्पेक्ट टू वाय वाय काय ट्रीट केले ट्रीट रिमेनिंग ऑल आर झिरो सॉरी ट्रीट रिमेनिंग ऑल आर कॉन्स्टंट कॉन्स्टंट येस बरोबर आहे ट्रीटिंग रिमेनिंग येस गेटिंग रिमेनिंग ऑल आर कॉन्स्टंट remaining all are constant ata remaining mhanla na tari ta aplyakade ekas rahatoy kutla rahatoy x treating x as a constant that is the meaning of dou z upon dou y similarly tasas dou square z upon dou z sorry dou z square dou x square asa honar dou square z upon dou y square honar barobar ka maza he higher order derivatives dou cube z upon dou y cube असेल dou raised to 4 z upon dou y raised to 4 येते का लक्षात फोर्थ ऑर्डर डेरिवेटिव असे डेरिवेटिव्स लक्षात येते एक्झिस्ट होते लक्षात येते सर्वांना यस सर यस सर पार्शियल डेरिवेटिव्स व्यवस्थित लक्षात आले कोणाला काय शंका आहे काय याच्यामध्ये एकापेक्षा जास्त व्हेरिएबल्स असतील तर तिथे पार्शियल डेरिवेटिव्स येतात दिस डी कॉल्ड ऑर्डिनरी डेरिवेटिव this d is ordinary differentiation tumhala ordinary differential equation zale na 12th madhe baka aathotay ka baka tita sagala d yet hota yes sir ida sagali kade dy by dx hota that is the ordinary differential equation which includes d ani jita dou yeto tita partial derivatives why partial because the function is depending upon more than one variable it is depending upon more than one variable or it is depending upon two or more variables गटेन यस सर यस सर ओके लिहून आता थेरी थोडा पार्ट लिहून घेऊया लक्षात आलंय नोटेशन्स यस सर डेफिनेशन यस सर लेट्स नाउ लेट्स कंसीडर द डेफिनेशन विद इन मिनिट आई विल क्लियर द बोर्ड देन वी विल राइट द डेफिनेशन वी कंसीडर द डेफिनेशन फर्स्ट पार्ट डेफिनेशन पार्शियल डिफरेंशिएशन ची डेफिनेशन लेट झेड इज इक्वल टू एफ ऑफ एक्स वाय बी अ फंक्शन वेअर एक्स कॉमा वाय आर द इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स x comma y are the independent variable and z is a dependent variable then change in z with respect to x treating y as a constant is called काय म्हणायचं याला is called partial derivative of z with respect to x and is written as
is written as kasa lihayacha dou z upon dou x, dou z upon dou x ala daba z upon daba x pan mhantat kai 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 lok. I will consider dou z upon dou x. Okay, lakshat aala sarvancha. आणि याचा दुसरा नोटेशन आहे असं पण लिहिलं जातं z टू द सफिक्स x. z टू द सफिक्स x स्टँड्स फॉर यस पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ z विथ रिस्पेक्ट टू x ट्रीटिंग रिमेनिंग ऑल आर कॉन्स्टंट. ट्रीटिंग रिमेनिंग ऑल आर कॉन्स्टंट. गेटिंग? हॅलो. हा नेक्स्ट आहे सिमिलरली वी कॅन राईट सिमिलरली वी कॅन define dou z upon dou y or z y. काय म्हणतं हे? What is the meaning? Yes, partial derivative. Partial derivative of z with respect to y. Treating कुठला व्हेरिएबल कॉन्स्टंट? X as a constant. आलं का बघा dou z upon dou y लक्षात आलं का? Everyone have written now? Yes sir. Yes sir. ओके आता जाऊया हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह कडे. हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हेडिंग दिलं लेट्स कन्सिडर ना. लेट झेड इज इक्वल टू अ फंक्शन ऑफ टू व्हेरिएबल सपोज एक्स एंड वाय देन याच्या हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह फर्स्ट विल कन्सिडर डो झेड अपॉन डो एक्स. ओके पहिल्यांदा फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह कन्सिडर करू. फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह कुठले कुठले फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह असले यासाठी डो झेड अपॉन डो एक्स बरोबर आहे पहिला फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह त्याचा आपण काय म्हणतो झेड एक्स कॉमा डो झेड अपॉन डो वाय यालाच काय म्हणतो झेड वाय. गेटिंग? हॅलो. येस येस. नेक्स्ट सेकंड ऑर्डर सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मीन्स व्हॉट? आता या डो झेड अपॉन डो एक्स ला परत विथ रिस्पेक्ट टू तुम्ही एक्स डिफरन्शिएट केलं तर हे कसं येणार डो स्क्वेअर झेड अपॉन डो एक्स स्क्वेअर. नोटेशन कसं असेल? झेड एक्स स्क्वेअर झेड डबल एक्स. झेड एक्स स्क्वेअर नको झेड डबल एक्स. ओके वी हॅव टू डिफरन्शिएट अगेन नो स्क्वेअर म्हणले की ते परत स्क्वेअरिंगचा पार्ट होईल. ठीक आहे त्यामुळे झेड डबल एक्स. गेट इट? ह्याचा काय येणार तसाच डो झेड स्क्वेअर सॉरी डो स्क्वेअर झेड अपॉन डो वाय स्क्वेअर. ओके झेड डबल वाय. आता इथं अजून एक डेरिव्हेटिव्ह येतो बघा. आता हा झेड एक्स आहे या डो झेड अपॉन डो एक्स चा डेरिव्हेटिव्ह जर मी विथ रिस्पेक्ट टू वाय घेतला परत म्हणजे कसं येणार हे बघा डो स्क्वेअर झेड अपॉन डो एक्स डो वाय विथ रिस्पेक्ट टू वाय घेतला म्हणजे हे येतं झेड एक्स वाय जे अगोदर येत नव्हतं. किंवा अजून एक दुसरा येऊ शकतो ऑर मी याचा डेरिव्हेटिव्ह घेतला डो स्क्वेअर झेड अपॉन डो वाय म्हणजे डो झेड अपॉन डो वायचा डेरिव्हेटिव्ह घेतला विथ रिस्पेक्ट टू एक्स
तरही येणार झेड वाय एक्स. दीज आर द थ्री सेकंड ऑर्डर डेरिवेटिव्स, फोर ऍक्च्युली विथ डबल एक्स डबल वाय एक्स वाय अँड वाय एक्स, बिकॉज एक्स अँड वाय बोथ एक्स अँड वाय बोथ आर इंडिपेंडंट व्हेरिएबल्स. गेटिंग? हॅलो, हे लक्षात आलं, हे झेड एक्स वाय झेड वाय एक्स कसं लक्षात आलं का, झेड एक्सचा डेरिवेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय घेतला आणि झेड वायचा डेरिवेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घेतला. येते? येस सर. तर हे दोन ऍडिशनल डेरिवेटिव्ह येतील. ठीक आहे, मी आता घेतो थर्ड ऑर्डर डेरिवेटिव्ह कन्सिडर करू. थर्ड ऑर्डर डेरिवेटिव्ह, येस. थर्ड ऑर्डर डेरिवेटिव्ह कसा येईल, आता एक्स क्यूबचा परत एकदा घेतला, डो क्यूब झेड अपॉन येस डो एक्स क्यूब, आणि हा कसा येणार झेड ट्रिपल एक्स. गेटिंग? तसाच डो क्यूब झेड अपॉन डो वाय क्यूब, म्हणजे हे येणार डो येस ट्रिपल वाय कॉमा. अजून किती येतील, आता इथे दोन आले होते आपल्या ऍडिशनल, आता इथं भरपूर येतील, त्यामुळे आपण एक कन्सिडर करू डो क्यूब झेड, याचा डायरेक्ट घेतला मी डो एक्स डो वाय डो एक्स, म्हणजे काय आलं झेड एक्स वाय आणि परत एकदा एक्स. गेटिंग? हॅलो, येस सर. अँड सो ऑन अँड सो ऑन. आपल्याला फक्त सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पर्यंत जायचंय, खाली जायची काही गरज नाहीये, पण आपल्याला फक्त एक मी नोटेशन फक्त क्लिअर केलं ते. ठीक आहे, आलं का सर्वांच? येस सर. नोटेशन लिहून झाले सर्वांचे, हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह समज असेल, याच्यामध्ये काय शंका आहे? नो सर. एव्हरीवन बॉय साइड रिप्लाय. नो सर. ठीक ठीक आहे, आता घेऊया एक्झाम्पल्स. नाव कन्सिडर एक्झाम्पल. ओके, फर्स्ट डेरिव्हेटिव्हचे रिझल्ट सर्वांना माहिती आहेत ना, कुणाला परत डेरिव्हेटिव्हचे रिझल्ट लिहून द्यायची गरज आहे का सगळे? शुड वी कन्सिडर द रिझल्ट, इज दॅट नेसेसरी? डेरिव्हेटिव्हचे रिझल्ट असतील सगळ्यांच्या, ट्वेल्थच्या बुक मध्ये पण आहेत, नोटबुक मध्ये पण तुमच्याकडे असतील, तुम्ही घरीच आहे निवांत बघू शकता. ठीक आहे, फर्स्ट कॉमन क्वेश्चन लिहा. क्वेश्चन फर्स्ट, फाइंड ऑल फर्स्ट ऑर्डर डेरिवेटिव, फाइंड ऑल फर्स्ट ऑर्डर डेरिवेटिव, फर्स्ट ऑर्डर पार्शियल डेरिवेटिव, सॉरी पार्शियल डेरिवेटिव ऑफ द फॉलोइंग फंक्शन, ऑफ द फॉलोइंग फंक्शन, येस फर्स्ट फंक्शन आय विल कन्सिडर. फर्स्ट एक्झाम्पल, झेड इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस एक्स वाय मायनस टू एक्स वाय. लिहून झालं का एक्झाम्पल सर्वांनी? सर्वांचं लिहून झालं की मला सांगा. तुम्हाला काय सांगितलंय, फाइंड ऑल फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. किती फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह होते एक्झिस्ट होतील याच्यामध्ये? दोन. दोन फंक्शन, बिकॉज झेड इज अ फंक्शन ऑफ टू इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स. गेटिंग? हे पहिल्यांदा शोधायला शिका किती व्हेरिएबल्सचा तो फंक्शन आहे. हा कितीचा आहे? दोन आहे, एक्स आणि वाय, म्हणजे दोन फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होतील. बरोबर आहे माझं? येस सर. हा आता बघूया, पहिला कसा होणार आहे डो झेड अपॉन डो एक्स, बरोबर आहे, आणि दुसरा काय असेल डो झेड अपॉन डो वाय. बरोबर आहे का माझं? येस सर. हा आता जाऊया, आता काय करायचं आपल्याला, डो झेड अपॉन डो एक्स व्हॉट इट मीन्स, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ झेड, झेडचा डेरिव्हेटिव्ह घ्या विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्या आणि काय करा ट्रीट वाय एज अ कॉन्स्टंट. बरोबर आहे, आणि कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह किती असतो? झिरो. येस, मग आता पहिल्यांदा एक्स वायच्या पहिल्यांदा एक्सच्या टर्म्स किती आहेत बघा, इथं किती टर्म्स आहेत एक्सच्या माझ्याकडे? टू टर्म्स, पहिल्या टर्म मध्ये एक्स आणि लास्टच्या टर्म मध्ये एक्स आहे, म्हणजे या दोन टर्मचा डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होईल, उरलेल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? झिरो.
समजतंय का बघा, व्यवस्थित समजतंय का बघा, सर्वांना समजतंय का बघा हे कन्सेप्ट, हे होल, कारण ह्याच्यावरती किती टोटल कम्प्लीट सेक्शन आहे म्हणजे फर्स्ट चॅप्टर तोच आहे, त्याचं ऍप्लिकेशन सेकंड आहे, थर्ड पार्शल वेक्टर डिफरेन्शिएशन आहे. आणि वेक्टर मध्ये माहिती आपल्याला थ्री डायमेन्शन स्पेस आपण कन्सिडर करतो, एक्स वाय झेड आय जे के, त्याच्यामुळे तिथं पण पार्शल डेरिव्हेटिव्ह येतील. त्यामुळे हे खूप कन्सेप्ट खूप महत्वाचे आहे. पहिल्यांदा मी म्हटलं किती फंक्शनचा व्हेरिएबल आहे तो चेक केला, सॉरी किती इंडिपेंडेंट व्हेरिएबल फंक्शन आहे तो चेक केला, दॅट इज टू. नेक्स्ट एक्स किती आहेत बघितलं मी, मी एक्स किती शो बघितलं इथं एक आणि दोन फर्स्ट आणि लास्ट टर्म मध्ये आहे, म्हणजे राहिलेले सगळे टर्म्स कॅन्सल होतील बाय डिफॉल्ट ऍट द टाइम ऑफ डोझेड अपॉन डो एक्स. गेटिंग? यस. ओके. हा आता एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह किती येतोय? 2x प्लस वाय चा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस. आता या मायनस 2xy मध्ये एक्स आहे, मग यातला कॉन्स्टंट कुठे आहेत, कॉन्स्टंट कुठल्या टर्म्स कॉन्स्टंट असतील याच्यामध्ये? 2y. कॉन्स्टंट टर्म. गेट इट? मग आता एक्सचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स किती आला? 1. लक्षात येतो का सर्वांना डेरिव्हेटिव्ह इज इक्वल टू, म्हणजे डेरिव्हेटिव्ह किती आला? 2x - 2y. सर्वांना लक्षात आलं का? व्यवस्थित समजतंय का बघा. येस सर. नेक्स्ट आता झेडचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय जायचं आपल्याला. झेडचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय, चलो ट्रीटिंग एक्स एज अ कॉन्स्टंट. पहिल्यांदा वायच्या टर्म्स किती आहेत ते शोधायचं. किती टर्म्स आहेत वायच्या? 2. म्हणजे डेरिव्हेटिव्ह पण किती एक्झिस्ट होतील? 2 होतील. ठीक आहे. मग आता पहिल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह 0. वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y. वेट. 2y मायनस मायनस 2xy मध्ये कॉन्स्टंट काय आहे तुमचा? 2x. आणि वाय चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय? 1. देअरफोर माय आन्सर विल बी 2y - 2x. व्यवस्थित समजलं का बघा हे? यस. सर्वांना व्यवस्थित क्लिअर होते का? काही शंका असेल तर विचारा. येस. एनी डाऊट? नो सर. कम्प्लीट करा, कम्प्लीट इट. कम्प्लीट केलं? येस सर. नेक्स्ट सेकंड एक्झाम्पल. सपोज झेड इज इक्वल टू -2x - 2y प्लस 14. ठीक आहे. -2x - 2y + 14 फंक्शन दिसतं सर्वांना व्यवस्थित? सॉल्व्ह करू नका, मी करतो सॉल्व्ह. ठीक आहे. अगोदर समजून घेऊ आपण. कन्सिडर झेड इज इक्वल टू अवर गिव्हन फंक्शन x³ + y³ - 3x² + 2x - 2y + 14. ओके, दिस इज माय फंक्शन. किती व्हेरिएबल्स आहेत त्याच्यामध्ये? 2. झेड इज अवर फंक्शन विच हॅव्हिंग टू इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स, विच आर दे? x and y. येस. गेटिंग. हे मी प्रत्येक वेळेस रिपीट करतोय, काय सरांना तुम्हाला वाटत असेल काय उगस रिपीट करताय ते लक्षात ठेवा. हे समजल्याशिवाय तुम्हाला टोटल 3 युनिट्स रन होणारच नाही तुमचे. तुम्हाला वाटत असेल हे सोपं आहे, पण हे मिनिंग क्लिअर करून घ्या त्याचं. जर मिनिंग नाही समजलं तर परत खूप जास्त त्रास होणार. झेड आहे आपला डिपेंडंट आणि तो किती दोन व्हेरिएबल्स मध्ये आणि कुठल्या दोन व्हेरिएबल्स मध्ये आहे? एक्स वाय. कारण ही कन्सेप्ट आपण एक्सटेंड करणार आहे, जेवढे आपण डेरिव्हेटिव्ह कन्सेप्ट बघितले तेवढे सगळे म्हणजे काय म्हणतो कन्सेप्ट आपण पार्शल डेरिव्हेटिव्ह अप्लाय करणार आहे. इट इज अ लेंथी कन्सेप्ट. ओके, पण त्याला बेस चांगला स्ट्रॉंग पाहिजे म्हणजे पुढच्या कन्सेप्ट व्यवस्थित क्लिअर होतील. ठीक आहे, येते मी त्याच्यासाठी एवढं रिपीट करतो.
आता परत एकदा सेम क्वेश्चन आपण पहिला विचारला किती व्हेरिएबल्स आहेत आणि कोणते आहेत. आता जाऊया दोन डेरिव्हेटिव्ह येतील डो झेड अपॉन डो एक्स. यस किती येते किती एक्स्ट्रा टर्म्स किती आहेत आपल्या होल फंक्शन मध्ये एक्स्ट्रा टर्म्स किती आहेत बघा एक म्हणजे डेरिव्हेटिव्ह किती एक्झिस्ट होईल फक्त तीन उरलेले सगळे सगळे झिरो होतील. करेक्ट आहे माझा. आता चालू करूया एक्स क्यूब चा डेरिव्हेटिव्ह वाय क्यूब चा डेरिव्हेटिव्ह नो एक्स झिरो मायनस यातला पहिला का कॉन्स्टंट एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह लिहा आता प्लस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह वन येणार याचा डेरिव्हेटिव्ह झिरो कॉन्स्टंट चा डेरिव्हेटिव्ह झिरो which is equal to काय आलं बघा फर्स्ट टर्म 3x² - 6xy² + 2. व्यवस्थित समजलं का बघा सर्वांना. परत मी व्यवस्थित स्लोली घेतलंय असं गडबड केली नाही. यस क्लिअर झालं हे. नेक्स्ट अँड डोझेड अपॉन डो वाय dozed upon do y. yes zero first y cha terms paras same y cha kiti terms ahet maya kade 1 2 3 mhanje 3 cha derivative yetil ata x no y zero 3y² yatla constant pahila yatla constant -3x² 2y 0 -2 प्लस झिरो गेटिंग विच इज इक्वल टू 3y² - 6x² - 2 गेटिंग दिस इज माय आन्सर. व्यवस्थित येते का बघा सर्वांना आलं लक्षात. हॅलो येस सर कम्प्लीट करा. Complete it now. समजलं. चलो पुढे जायचं का. थर्ड वाय इज इक्वल टू ई रेस टू 3xy. चलो ई रेस टू 3xy परत किती मध्ये आहे तो दोन व्हेरिएबल्स मध्ये. आता हे दोन्ही कनेक्टेड आहेत सेपरेट करता येणार नाही त्याच्यामुळे त्याला काय एफ ऑफ एक्स ट्रीट करायचं. ठीक आहे सॉरी वेट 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 वाय दोन्ही कडे झाला झेड ई रेस टू 3xy. ठीक आहे डो झेड अपॉन डो एक्स किती येईल डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट आन्सर सांग किती येईल बरं. ई रेस टू एफ ऑफ एक्स ई रेस टू एफ ऑफ एक्स डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एफ ऑफ एक्स इन टू डो बाय डो एक्स ऑफ कशाचा डेरिव्हेटिव्ह बरोबर का त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह विच इज इक्वल टू आता ह्यातला कॉन्स्टंट विथ रिस्पेक्ट एक्स घेतला कॉन्स्टंट काय असेल माझं थ्री वाय टोटल किती 3y कॉन्स्टंट असेल आणि डो बाय डो एक्स ऑफ एक्स किती येते यस डो बाय डो एक्स ऑफ एक्स एक्स चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट एक्स वन विच इज इक्वल टू 3y e rest to 3xy derivative. समजलं का डेरिव्हेटिव्ह बघा समजतो का डोझेड अपॉन डो वाय किती येतो पहिल्यांदा e rest to तो फंक्शन ऍज इट इज इन टू डो बाय डो वाय ऑफ 3xy. ठीक आहे e rest to 3xy कॉन्स्टंट आता यातला कॉन्स्टंट काय असेल तुमचा 3x आणि y चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y
थ्री एक्स ई रेस टू थ्री एक्स वाय समजतंय का बघा. यस गेटिंग हॅलो यस सर. ओके कम्प्लीट करा कम्प्लीट. आज काय आपण फक्त पार्शियल डेरिव्हेटिव्ह प्रॅक्टिस करणार आहे. एक्झाम्पल वगैरे आपण म्हणजे काय घेणार नाही. जस्ट वी आर ट्राईंग टू अंडरस्टँड व्हॉट इज द कन्सेप्ट, हाऊ टू डिफरेंशिएट द फंक्शन. That we are going to solve in this today's session only. Definition and examples. So we'll add more and more examples up to the end of the at the end of the today's session. Hota complete. कम्प्लीट झालं ना सर्वांचं? फोर्थ एक्झाम्पल सपोज यू इज इक्वल टू साइन ऑफ एक्स प्लस वाय. येस चलो नाव कुठलं फंक्शन आहे? एक्स कॉमा वाय. टू व्हेरिएबल्स आर देअर एक्स अँड वाय. आणि आपला डिपेंडेंट कुठला आहे आता इथं? Dependent variable? U. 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 How the derivative will exist now? Du upon dx. Du upon dx. And du upon dou y. Derivative. Sin f of x or derivative? Kiti yana? Cos f of x. Into f dash. Into f dash. Yes. Kiti yata hai cos of x plus y as it is. X a derivative? 1. Y is a derivative? 0. म्हणजे काय आलं? कॉस ऑफ बरोबर आहे का माझा? बरोबर आहे. आता विथ रिस्पेक्ट टू वाय डायरेवेटिव्ह घेतला सेम आहे ना. कॉस ऑफ एक्स प्लस वाय डो बाय डो वाय ऑफ एक्स प्लस वाय विच इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स प्लस वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. X a derivative with respect to y? 0. 1. Getting? मी एवढी प्रॅक्टिस कशासाठी घेतोय एवढं का वेळ का लिहितोय तो 0 कारण आपल्याला ती प्रॅक्टिस व्हायला पाहिजे व्यवस्थित. ठीक आहे आन्सर आहे कम्प्लीट करा. येते का लक्षात सर्वांच्या? कम्प्लीट केलं? येस सर. येस सर. फिफ्थ वाय इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस लॉग ऑफ 3y plus 4. Yes. परत चूक केली. यू इज इक्वल टू टॅन इनवर्स एक्स प्लस लॉग ऑफ 3y plus 4. नाव इट इज अ फंक्शन ऑफ टू व्हेरिएबल्स. कुठले कुठले व्हेरिएबल्स आहेत? एक्स अँड वाय. हा यू तुमचा डिपेंडेंट. डेरिव्हेटिव्ह कसे येतील? डीयू बाय डीएक्स. डो यू बाय डो एक्स. डॅबा यू बाय डॅबा एक्स. डो यू अपॉन डो वाय. हा विथ रिस्पेक्ट टू एक्स घेताना एक्स च्या टर्म्स किती अगोदर शोधायच्या? मध्ये किती ओनली वन टर्म इज आहे म्हणजे सेकंड टर्मचा डायरेक्टिव्ह झिरो येणार डायरेक्ट. इथे टॅन इनवर्स एक्सचा डायरेक्टिव्ह किती येतो? प्लस झिरो. येस विथ रिस्पेक्ट टू वाय घेताना वायच्या टर्म्स परत किती शोधायच्या? मध्ये टोटल वन. वायच्या किती टर्म्स आहेत? एकच आहे इथे. याच्यामध्ये एक्स वाय नाहीच आहे. तर पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह झिरो. लॉग एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह वन अपॉन एफ ऑफ एक्स इन टू याचा डेरिव्हेटिव्ह किती येतोय? थ्री. येतोय लक्षात? येत आहे का सर्वांना? इन टू थ्री विच इज इक्वल टू थ्री अपॉन थ्री वाय प्लस फोर. दिस इज द आन्सर. गेट इन लक्षात येते का सर्वांना? कम्प्लीट करा.
कंप्लीट केलं का हे आता? यस सर. पुढे जाऊया आता. नेक्स्ट क्वेश्चन नंबर टू. फाइंड ऑल सेकंड ऑर्डर, सेकंड ऑर्डर पार्शियल डेरिवेटिव, सेकंड ऑर्डर पार्शियल डेरिवेटिव ऑफ द फॉलोइंग फंक्शन, ऑफ द फॉलोइंग फंक्शन. आता काय फाइंड आउट करायचंय? सेकंड ऑर्डर मीन्स दोन वेळा डेरिवेटिव घ्यायचं त्याचं. ठीक आहे. फर्स्ट एक्झाम्पल, झेड इज इक्वल टू एक्स क्यूब प्लस वाय क्यूब मायनस टू एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर प्लस थ्री एक्स वाय मायनस टू. येस. जास्त मोठे फंक्शन नाही ना हो, सोपे आहेत प्रॅक्टिस साठी, काय अवघड नाही तेवढं. ठीक आहे. आता सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचं, याचा कसं येणार हे? डोझेड अपॉन डो एक्स. पहिल्यांदा झेड किती मध्ये आहे? दोन व्हेरिएबल्स मध्ये. ठीक आहे. डोझेड अपॉन डो एक्स, झेडचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स किती येणार? एक्स च्या किती टर्म्स अगोदर शोधा, एक दोन तीन, म्हणजे तीन आहे, दोनचा डेरिव्हेटिव्ह झिरो. ठीक आहे. एक्स क्यूब चा डेरिव्हेटिव्ह प्लस झिरो मायनस टू वाय स्क्वेअर कॉन्स्टंट, एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह टू एक्स प्लस थ्री वाय कॉन्स्टंट, एक्स चा डेरिव्हेटिव्ह गेटिंग विच इज इक्वल टू किती आलं हे? आपण नोटेशन कसं युज करतोय? झेड एक्स म्हणू शकतो ना याला, झेड टू द सफिक्स एक्स, झेड एक्स. 3x square minus 4xy square plus 3y. आलं लक्षात? आता नेक्स्ट काय आहे? zx चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू परत एकदा घेतला डबल एक्स, बरोबर आहे. z चा डेरिव्हेटिव्ह परत एकदा, झेड एक्स चा परत एकदा डेरिव्हेटिव्ह घेतला, काय होणार तो? z डबल एक्स, बरोबर आहे माझं. आता x च्या किती टर्म्स आहेत बघा याच्यामध्ये? इथं एक आणि इथे एक, म्हणजे ह्याचा डायरेक्टली झिरो होणार आहे. डिफरन्शिएट दिस फंक्शन किती येत आहे? थ्री ऍज इट इज, एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह टू एक्स मायनस फोर वाय स्क्वेअर कॉन्स्टंट, एक्स चा डेरिव्हेटिव्ह वन प्लस झिरो, बरोबर आहे. म्हणजे झेड डबल एक्स किती आला माझा? सिक्स एक्स मायनस फोर वाय स्क्वेअर मायनस टू वाय स्क्वेअर आला का पहिला? आपल्याला सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पाहिजे. अजून कुठला सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होणार याचा? येस, झेडचा, झेड एक्सचा डेरिव्हेटिव्ह कसा येणार? विथ रिस्पेक्ट टू वाय, बरोबर का? झेडचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय, अनदर डेरिव्हेटिव्ह, अनदर सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, गेट इट. आता विथ रिस्पेक्ट टू वाय घेताना कॉन्स्टंट काय असेल माझा? एक्स. एक्स म्हणजे इथं वायच्या किती टर्म्स आहेत पहिल्यांदा ते शोधा. वायच्या किती टर्म्स आहेत इथे? दोन. म्हणजे दोनच टर्म इथे एक्झिस्ट होतील, त्यामुळे पहिल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह झिरो मायनस यातला कॉन्स्टंट फोर एक्स, फोर एक्स वाय स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह टू वाय, टू वाय आणि थ्री वाय चा डेरिव्हेटिव्ह थ्री थ्री. म्हणजे आपला झेड एक्स वाय किती आला? मायनस एट एक्स वाय, एट एक्स वाय प्लस थ्री प्लस थ्री. दिस इज इक्वेशन नंबर वन म्हणलं मी. चला राहू द्या, काय म्हणलं ते परत बघूया नंतर, पण म्हणलं त्याला मी. हा, पहिल्यांदा तुम्ही डेरिव्हेटिव्ह घातला तिथं टू एक्स, तिथं ओनली टू राहणार ना, एक्स वन येणार. कशा तो पहिल्यांदा घेतलेला डेरिव्हेटिव्ह तिथं एक्स स्क्वेअर आहे, एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह टू एक्स. बरोबर का? हॅलो, एक्स आहे सर तिथं. कुठे एक्स? एक्स स्क्वेअर आहे हो इथे, एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह टू एक्स. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांना? हो. आता पुढे जाऊया.
आता डो झेड अपॉन डो वाय कडे जाऊ. डो झेड अपॉन डो वाय. आता विथ रिस्पेक्ट टू वाय घेतला, वायच्या किती टर्म्स आहेत त्याच्यामध्ये? थ्री. तीन. पहिला टर्म साठी टू झिरो. थ्री वाय स्क्वेअर मायनस टू एक्स स्क्वेअर कॉन्स्टंट वाय स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह टू वाय प्लस थ्री एक्स कॉन्स्टंट वन वाय चा डेरिव्हेटिव्ह वन आणि टू चा झिरो. म्हणजे आपला झेड वाय किती आला हो? थ्री वाय स्क्वेअर मायनस फोर एक्स फोर एक्स वाय स्क्वेअर वाय प्लस थ्री एक्स. बरोबर आहे. आता घेऊया झेड डबल वाय. किती येतो झेड डबल वाय विथ रिस्पेक्ट टू वाय? परत एकदा डेरिव्हेटिव्ह घेतला, पहिला टर्मचा डेरिव्हेटिव्ह थ्री एज इट इज, वाय स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह वाय टू वाय फोर एक्स स्क्वेअर एज इट इज, वाय चा डेरिव्हेटिव्ह वन प्लस झिरो. म्हणजे काय आलं हे? सिक्स वाय मायनस फोर एक्स स्क्वेअर. दिस इज झेड डबल वाय, सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आला आपला. ओके, आता जाऊया पुढे. आता परत कशाचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे? याचा, झेड वायचा. झेड वाय एक्स. म्हणजे याचा डेरिव्हेटिव्ह पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. किती एक्स्ट्रा टर्म्स आहेत माझ्याकडे? इथे एक आणि इथे एक आहे. बरोबर आहे. हा पहिला झिरो आला मायनस, यातला आपण विथ रिस्पेक्ट टू एक्स घेतोय. म्हणजे कॉन्स्टंट काय आहे माझा? वाय. एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह टू एक्स प्लस आणि इथं आला थ्री इंटू वन. म्हणजे झेड वाय एक्स किती आला माझा? मायनस एट एक्स वाय प्लस थ्री. प्लस थ्री. दिस इज इक्वेशन नंबर टू. फ्रॉम वन अँड टू काय म्हणू शकतो आपण? इक्वल. येस, झेड एक्स वाय इज इक्वल टू झेड वाय इज इक्वल टू झेड वाय एक्स. येस, फ्रॉम वन अँड टू झेड एक्स वाय इज इक्वल टू झेड वाय एक्स. झेड वाय काय नाही, फक्त मी समजण्यासाठी घेतलंय. आज लक्षात सर्वांच्या डायरेक्ट लक्षात आलं सर्वांच्या? येस सर. ओके, कम्प्लीट करा. ओके, येते लक्ष सर्वांचं? झालं का? यस सर. नेक्स्ट सेकंड प्रॉब्लेम. यू इज इक्वल टू इट इज एक्स रेस टू फोर प्लस वाय रेस टू फोर मायनस थ्री एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर प्लस फिफ्टीन. ओके, थोड्याच टर्म्स आहेत, बघा बरं येते का सॉल्व्ह करायला. सॉल्व्ह करू शकता का हे? येस सर. हा, सॉल्व्ह करा आणि मला आन्सर सांगा, मी तोपर्यंत अटेंडन्स घेतो. येस, अटेंडन्स प्लीज, लेट मी चेक. रोल नंबर 13, 1, 3, 13, 16, 1, 6, 16. Okay. Twenty-three. Are you in the meeting? 25.
33 48 50 53 59 60 65 I will call the absent numbers now 13 23 25 33 48 50 53 59 60 65 yes present okay yes now tell me the answers एका एक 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 स्टार्ट करूया रोल नंबर 1 to 10 मधून यूएक्स रोल नंबर 1 to 10 4x³ 1 minute 4x³ 6xy -3y² wait she will answer ma yes ma'am 3y² चलो नेक्स्ट 11 to 20 फास्ट यू डबल एक्स इथे आहे आपल्याकडे दोन टर्म्स आहे दोन्ही एक्झिस्ट होतील 11 सर 11 टू 20 पर्यंत हा 12x² - 6y² ओके ठीक आहे नेक्स्ट 21 टू 30 फास्ट हॅलो नाहीतर सर्वांची ऍब्सेंट लिहिली जाईल तिथं 21 to 30 पर्यंत कॅन एनीवन रिप्लाय यू एक्स वाय आता याचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय वाय ची एकच टर्म आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह सांगायचा फक्त येस 21 to 30 येत आहे कोण हॅलो सुनील कदम सर आन्सर नाही येत का यु एक्स वाय इक्वल टू हा -12yx मग काय माय वाट बघत होता का सुनील मी विचारायचे नाही नाही सर ओके चलो हा पुढे नेक्स्ट 31 to 40 यु वाय सर मिळणार नाही ना कुठे दिस इज इक्वेशन 1 हा कुठे येणार नाही हॅलो इथं विथ रिस्पेक्ट टू एक्स एज अ वाय घेतला हे 0 झालं मग इथं 6x कॉन्स्टंट वाय स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह 2y into 6 12yx करेक्ट आहे मॅम नेक्स्ट 31 to 40 यू वाय 4y³ - 6x² - 6x² y ओके चलो नेक्स्ट पुढे 41 to 50 यू डबल वाय 41 to 50 आहे का कोणी स्क्वेअर थांबा एक मिनिट कोण सांगते बघू दे मला हा ओके हा 12y² - 6x² ओके चलो नेक्स्ट 60 to 70 राहिलेल्या मध्ये यू
वाय एक्स याचा यु वाय चा विथ रिस्पेक्ट टू एक्स यस हा सिक्स एक्स वाय मायनस ट्वेल्व एक्स वाय ओके गुड हे जरा मग माय जरी नसताना तरी पण मी सांगितलं असतं इकडे होतं माझ्याकडे इक्वेशन नंबर टू आणि फायनली मी कन्क्लुजन देतो यु एक्स वाय इज इक्वल टू काय असतं यु वाय एक्स यस यस सर्वांना लक्षात आलं का पार्शल डेरिव्हेटिव्ह किती दोन झाले ना तीन चार आणि पाच हा यु इज इक्वल टू रॅडम सर हा मागल्या एक्झाम्पल मध्ये फर्स्ट इक्वेशन मायनस ट्वेल्व एक्स आलत ना हा मग आणि दुसरं इक्वेशन मायनस ट्वेल्व एक्स वाय आल ट्वेल्व एक्स आलत ट्वेल्व एक्स वाय हो येस सर येस येस सर येस साइन ऑफ व्हाट इज लॉग ऑफ थ्री एक्स ओके u is equal to x cube minus y cube minus 4xy plus 8 and z is equal to yes apan kay rahila eta gaycha e raised to 3x plus 2y sufficient ठीक एवढे तीन एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचे उद्या नेक्स्ट सेशनच्या पूर्वी म्हणजे आजच आहे लंच ब्रेक मध्ये सॉल्व्ह केलं तरी चालतो पाच पाच मिनिट लागेल सॉल्व्ह करायला त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही लागणार ठीक आहे एवढे एक्झाम्पल होमवर्क साठी असतील हा सॉल्व्ह करू शकताय अजून प्रॅक्टिस घेऊ आपण पण हे सॉल्व्ह करून आहे सोपे सोपे ठीक आहे ओके थँक्यू वी विल स्टॉप हियर नाऊ